नमस्कार भावांनो, मी हिमांशू तमकाने आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण इथे इन्फायनाईट पेंटर या ॲपमध्ये कॅलिग्राफी करणार आहे. तर मित्रांनो, यापूर्वी आपण माझ्या चॅनलवर नवीन असाल तर मित्रांनो प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. कारण मित्रांनो, आपला व्हिडिओ बघताना बरेचसे लोक सबस्क्राईब करत नाही भावांनो. तुम्ही बघू शकता सबस्क्राईब लोक कमी आहेत आणि अनसबस्क्राईब लोक जास्त व्हिडिओ बघतात भावांनो. तर प्लीज भावांनो सबस्क्राईब करा, त्यामुळे मला मोटिवेशन मिळेल भावांनो. प्लीज सपोर्ट करा. चला तर आपण आपला व्हिडिओ स्टार्ट करू मित्रांनो.